नमस्कार, मी आरती. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज बनवणार आहे कढीपत्त्याची चटणी. आपण कढीपत्त्याचे सेवन केल्यास वेट कमी करण्यासाठी मदत होते. डोळ्यांच्या आरोग्यासाठी पण आणि केसांच्या आरोग्यासाठी पण कढीपत्ता फार उपयोगी आहे. जेवण बनवताना आपण भाजीमध्ये कढीपत्ता वापरतो, पण तो खाण्याआधीच बाहेर काढून ठेवतो. म्हणून आज आपण कढीपत्त्याची स्वादिष्ट अशी चटणी बनवणार आहे, जी सर्वांना आवडेल आणि आरोग्यासाठी पण उत्तम आहे. चला तर मग आता सुरुवात करूया चटणी बनवायला. कढीपत्त्याच्या चटणीसाठी लागणारे साहित्य पाहूया. कढीपत्ता घेतला आहे 1 बाउल भरून. फ्रेश कढीपत्ता आहे. आता मी झाडाचा तोडून आणला आणि पाण्याने स्वच्छ धुवून त्याला घेतला आहे कोरडा करून. तीळ घेतले आहे पांढरे अर्धी वाटी. शेंगदाणे घेतले आहे अर्धी वाटी. 10-12 लसूण पाकळ्या घेतल्या आहे. तिखट घेतलं आहे लाल 2 चम्मच. 1 चम्मच मीठ. जिरा धना पावडर 1 चम्मच. तर आपण आता सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण शेंगदाणे भाजून घेऊ. अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. पॅन छान गरम झाला आहे. तेल तूप काही न टाकता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे भाजून झाले आहे, पण आता हे काढून घ्यायचे एका भांड्यामध्ये. आणि आता तीळ भाजून घ्यायचे. तीळ पण भाजून झाले आहे. आता आपण काढून घेऊ. लसूण पण थोडा परतून घेऊ. कच्चेपणा निघून जाईल त्याचा. अगदी थोड्या वेळ लसूण परतून घ्यायचा, 1 मिनिट. झाला आहे. लसूण पण काढून घेऊ. आणि आता पातेल्यात थोडं तेल टाकून 1 चम्मच त्यावर कढीपत्ता घालून परतून घ्यायचा छान. छान कुरकुरीत होईपर्यंत त्याला परता. कढीपत्ता पण परतून झाला आहे. आता छान कडक आला आहे. आता याला थंड होऊ द्यायचं आणि मग बारीक करायचं. गॅस बंद करूया. पहिल्यांदा आपण मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे आणि तीळ टाकून बारीक करून घ्यायचं आणि नंतर बाकीचं वस्तू टाकून नंतर पुन्हा बारीक करायचं. आता याच भांड्यात आपण तिखट टाकणार आहे. मीठ, धनापूड, जिरापूड आणि घेतलेला सर्व लसूण आणि कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानं घालूया मिक्सरच्या भांड्यात. आणि आता हे पूर्ण बारीक करून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे आपली चटणी बारीक झाली आहे. छान एकदम बारीक पण नाही करायची आणि एकदम जाड पण नाही ठेवायची. अशा प्रकारे बारीक करून घ्यायची.
आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे आपली खमंग चटणी तयार झाली आहे. ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि कशी बनली आहे कमेंट्सद्वारे मला कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.